आणि आता पुढची बातमी पाहूयात मोहिनी. ही बातमी आहे दिल्लीमधली. दिल्लीमध्ये एका रेस्टॉरंटमध्ये एका महिलेनं केवळ भारतीय पेहराव केला म्हणून तिला प्रवेश नाकारण्यात आल्याचा दावा केला जातोय. हा सर्व प्रकार ॲक्विला या रेस्टॉरंटमध्ये घडल्याचा दावा आहे. साडी नेसलेली एक महिला रेस्टॉरंटमध्ये प्रवेश करण्याचा विचार करत असतानाच तिला कर्मचाऱ्यांनी अडवलं आणि तिला या रेस्टॉरंटमध्ये प्रवेश नाकारण्यात आला. आम्ही फक्त स्मार्ट कॅज्युअल्स कपड्यांमध्ये असणाऱ्यांनाच प्रवेश देतो. साडी हा स्मार्ट कॅज्युअल हा प्रकार नाहीये असं सांगून या रेस्टॉरंटच्या कर्मचाऱ्यांनी या महिलेला तिथे प्रवेश नाकारला. अनिता चौधरी यांनी आधी हा व्हिडिओ शेअर केला. हा व्हिडिओ आता सोशल नेटवर्किंग वरती व्हायरल होतोय. थँक्यू. टेल मी वन्स अगेन यू शुड ऑल्सो टेल. शो मी दॅट साडी इज नॉट अलाउड. आणि आता बातमी आहे पावसासंदर्भातली. वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यात गेल्या 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस पडतोय. त्यामुळे नद्या नाले दुथडी भरून वाहत आहेत. तर पाचंबा ते एकलसापूर या रस्त्यावरून पुलावरून पुराचं पाणी जे आहे ते वाहत असताना पूल ओलांडणारी 5 जनावरं देखील यामध्ये वाहून गेली आहेत. आणि या पुरामुळे काही गावांचा संपर्कही तुटलाय. निघतात ते त्यांना काय घेऊन निघतात ते.